नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतुले कोंकणी माणिक हे सरणींतू आजी ख्यात होटेल उद्यमी डॉक्टर विठ्ठल वी कामत हांगेले वळख दितस. भारताचो ख्यात होटेल उद्यमी परिसरवादी कामत हॉटेल्स ग्रुपाचे मुखेल अध्यक्ष आणि आडळित निर्देशक जावन नाव घेतलेलो व्यक्ती डॉक्टर विठ्ठल इंदिरा व्यंकटेश कामत. विठ्ठल कामत महाराष्ट्र राज्याचे मुंबईंतू जल्मलें. तांगेले बापय व्यंकटेश कामत एक हॉटेलांतू आयदन घासचे काम करतलें आणि आवय इंदिरा कामत गृहिणी आशिलें. उपरांत 1952 इसवींतू व्यंकटेश कामतान सत्कार नावाचे हॉटेल आरंभ केले. विठ्ठल कामतान तांगेले शिक्षण रॉबर्ट मनी टेक्निकल हायस्कूलांतू घेतले. उपरांत उन्नत शिक्षण इंजिनियर पदवी घेतली. विठ्ठल कामतान आपले बापयले सांगत हॉटेल व्यवहाराक मेळून ताचे जाणवाय घेऊन हॉटेल उद्यम वाढयले. त्यांनी मुंबईंतू एशियाचे पहिले परिसर स्नेही हॉटेल ऑर्किड आरंभ केला. विश्वाद्यंत तांगेले 85 चड हॉटेल असत. विठ्ठल कामत हॉटेल व्यवहार बद्दल अध्ययन करचाक लंडनाक गेले. थंय त्यांनी रांदपा संगत हॉटेल व्यवहाराक अवश्य आशिल्ले कुशलताय जोडले. भारताक परतून आयले उपरांत परिसराक पूरक जावचे मुळावे तत्वाचे आधारार भारताचे पहिले परिसर स्नेही हॉटेल दी ऑर्किड आरंभ केले. 1984 इसवींतू कामतान 4 नक्षत्राचे हॉटेल एअरपोर्ट प्लाझा विकत घेऊन कामत प्लाझा नावान आरंभ केले. विठ्ठल कामत IIM अहमदाबाद, बिट्स पिलानी, भारत आणि विदेशांतुल्या इतर मॅनेजमेंट संस्थेचे विद्याशाखेक भेट दितात. त्यांनी 100 एकर डोंगुर्ली प्रदेशांतू 60 लाख पासून चढ औषधीय आणि इतर सस्य लावून अरण्य निर्माण केला. पिसोळी उद्यान आणि इतर उद्यान मुंबई शहर आणि नवी मुंबईंतू निर्माण केला. भुरग्यान आवईक जीवन दिवचे स्मारक त्या उद्यानांतू त्यांनी रचयला. मुंबईंतू गणपती विसर्जने वेळार निर्माल्य आणि इतर कोयर सारे करचे मुखांतर स्वच्छ नगरीकरणाक देणगी दिल्या. पक्षी संकुल संरक्षणे खातीर रघु चिवू गल्ली निर्मिल्या. कासवांचे तांते संरक्षणे खातीर मुंबई आणि ओरिसांतू हिरण संरक्षणेक पुणेंतू डॉल्फिना खातीर चिल्का लेक ओरिसांतू तशेंची 35,000 प्राचीन वस्तू संग्रह खातीर मुंबई आणि जाधवगड पुणेंतू आई नावाचे संग्रहालय निर्माण केला. तांगेले मुंबईचे घरांतू 10,800 गणपती मूर्ती आणि 1,000 कासवाचे हस्तकारागिरीचे तशेंची ऑर्किड हॉटेलांतू प्राचीन वस्तू संग्रहालय केला. त्यांनी इडली ऑर्किड अँड मी आणि यश अपयश आणि मी उद्योजक होणारच मी मिळाले पुस्तक बरोवन प्रकट केला. विठ्ठल कामताक 300 पासून चढ राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार लाभल्यात. त्यापैकी इंडियन एक्सप्रेस थावन बेस्ट CEO ऑफ इंडस्ट्री पुरस्कार, दलाई लामा कडच्यान भांगराळे मोर पुरस्कार, 2012 इसवींतू जर्मनींतू जीवमान साधना पुरस्कार, 2010 इसवींतू 5वे हॉटेल उद्यमी प्रशस्ती, 2010 इसवींतू राजीव गांधी परिसर प्रशस्ती, ओला उलस्टन दाखवून भांगराळे मोर परिसर व्यवस्थापन पुरस्कार प्रमुख जावन असत. त्यांनी महाराष्ट्र आर्थिक अभिवृद्धी समितीचो अध्यक्ष, पश्चिम भारताचे हॉटेल आणि उपहारगृह संघाचो उपाध्यक्ष, प्रियदर्शिनी अकाडेमीस
ग्लोबल प्रशस्ती सल्ला मंडळीच्यो सांदो मुंबई तांत्रिक शिक्षण समितीच्यो अध्यक्ष जावन आशिल्ले. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन ख्यात होटेल उद्यमी डॉक्टर विठ्ठल बी कामत हांगेलो आठव करता ती नमस्कार.